फायनली आय एम बॅक. हातपाय धुवून आलेलो आहे. तर म्हणणे आम्ही ऑलरेडी आमची वस्तू अनबॉक्सिंग करून झालेली आहे. तरी पण काय आहे तुम्हाला दाखवतो आता ओपन करून आतमध्ये. बाबूल दाखवेल. पावल्या कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जाओ. तर आजची गुड मॉर्निंग जरा वेगळे आणि डिफरंट ठिकाणी, जबरदस्त ठिकाणावरनं आहे. तर आहोत आपण मालवणमध्ये आणि आता भाडं वगैरे सोडून झालेले आहेत. सबस्क्रायबर होते आपले, त्यांना सोडायचा होता. तर आता आपण चाललोय रिटर्न घरी. गेलो होतो देवबागमध्ये एंडिंगला. गडबड अशी झाली, येताना बीचवर जायला मिळालं असतं आपल्याला, मस्त बघायला मिळणार होतं. पण येता येता पण आपल्याला भाडं भेटलं. पुढे आल्यानंतर आपले सबस्क्रायबर फॉलोअर भेटले एका ठिकाणी, ज्यांना काहीतरी सामान घ्यायचं होतं. मग आम्ही थांबलो जरा थोडा वेळ. मग तिथे थांबलो तर लगेच जिथे थांबलो होतो जानटे काजूच्या इथे, तर तिथे आपले सबस्क्रायबर भेटले आणि त्यांची आई आपले ब्लॉग्स रील्स सगळे बघते. तर खूप चांगलं वाटलं त्यांना भेटून. त्याच्यानंतर परत तिथेच अजून पालव म्हणूनच सबस्क्रायबर भेटले. ते मुंबईचे आहेत, आर्मीमध्ये आहेत. तर सर तुम्हाला पण भेटून एकदम जबरदस्त वाटलं, एकदम जबरदस्त. आणि आता आपण निघालोय परत एकदा जायला मालवणला. काय आपण सारखे येतच असतो, त्याच्यामुळे परत आलो की परत दाखवेन देवबाग. आणि ऑलरेडी दाखवलं एक दोन वेळा, तरी पण इकडे आल्यानंतर चांगलं वाटतं. आणि बीचवर तुम्ही एकदा येऊन गेलात तरी सुद्धा परत यायला कंटाळणार नाहीत. तो जाऊया, चला बघूया किती वाजता पोहोचतोय. आता 10:30 झालेले आहेत इकडे. ट्रेन सकाळी मला भेटलेली करेक्ट 8:15 कुडामध्ये. आणि त्याच्यानंतर मग आम्ही लगेच डायरेक्ट इकडे झालेलो. डायरेक्ट मग देवबागला हॉटेलवरती ड्रॉप केलं त्यांना आणि मग निघालो. येता येता मग अचानकच भेटलं होतं भाडं आपल्याला. फायनली तुमका भेटते म्हणजे आता घराकडे पोचले. आणि टाइम झालेलो करेक्ट 12:15 झाले. आई आणि घराकडे नाही होते, हातपाय वगैरे धुईपर्यंत आई आणि पण येली. तर मी घेऊन इल्लंय वडापाव आणि आईन घेतलेल्यान भजी. कारण ही कुडाक गेली, त्यांना माहिती नाही होता मी काय आणतलं इथं. असं विषय झालो. येवा. आणि आज तुमका म्हणजे मी वस्तू दाखवतले, त्या दिवशी बाबून ऑनलाईन काय मागवलं नाही, आता दाखवताच राहिलं. बोलले आणि 3 दिवस झाले आज. होय ना, दाखवत नाही होतो. गरमच वडे सुद्धा आणि भजी सुद्धा. फायनली आपले वडापाव वगैरे खाऊन झालेले आहेत. आणि परत एकदा आता आलाय भाड्याचा फोन. तर वेळ नाही काढत, निघतो. ऑलरेडी ते तिकडे पोहोचले आणि तिकडनं नंतर मला फोन केलाय. तर बघूया आता कुठच्या गावात जातोय. चला नवीन गावात फिरवून आणतो मस्त मस्त. गाडीवरती असली का एकच प्रॉब्लेम असतो म्हणजे जेवायची गडबड असते रेग्युलर. आज पण तसाच झालेला आहे. पण वडापाव जरा लेटच घेऊन आलेलो, त्याच्यामुळे काय आता भूक पण लागलेली नाही एवढी. नाहीतर टाइम झालाय आपला जेवायचा. आता येईपर्यंत 100% मला वेळच जाईल, म्हणजे 3-3:30 वाजतील नक्कीच. आणि कुठे चाललोय तर आज पण आपण जाणार आहोत आता कुडाला. कुडावरनं बामना देवी आणि त्याच्यानंतर मग तिकडनं घरी. परत एकदा आपण बामना देवी बघणार आहोत. इकडे एकच प्रॉब्लेम आहे म्हणजे रोड खराब आहे, बाकी एकदम जबरदस्त. फायनली बामना देवीमध्ये पोहोचलो. टाइम झालेला आहे 3:10 करेक्ट. आणि रोडबद्दल बोलत होतो. रोड तुम्ही 1-2 वेळा मी इकडे येऊन गेलो तेव्हा पण बोललोय. रोड एकदम खराब, म्हणजे बघायला गेलात तर 15 मिनिटाचाच रोड आहे तसा चांगला असेल तर. पण आता 20-25 मिनटं लागणार आहेत, कारण गाडी फास्ट चालूच शकत नाही. एक 2 व्हीलर असेल तर कुठनं साईडनं वगैरे नेऊ शकताय. पण एवढे खड्डे पडले आहेत ना, काही करू शकत नाही. तरी पण चांगलं आलो मी येताना कुडावरनं. हाच स्पीड पकडला पाहिजे कंटिन्यू.
बऱ्याच वेळानंतर आपणास चांगला रस्तो भेटलेला मंडळी. याच्या पुढेच आमच्या मामाचा पण घर असं बुडक्याची वाडी म्हणजे तुळसुली, आणि त्याच्यानंतर मग मूळदे, बामणादेवी, बुडक्याची वाडी, तुळसुली, मूळदे. त्याच्यानंतर इकडे येताना कुटवाडी वाडी. आता कुटवाडीच्या जराशे पुढे आलोत आपण. इकडनं कोण असलात या पट्ट्यातनं बघत असाल ब्लॉग, मुंबईवरनं असाल, कोण पण असाल तर कमेंट करून नक्की सांगा. तर बरेच दिवस गावाला आला नसाल तर असं आहे सध्याचं वातावरण इकडे. आणि बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं की मी बोलतो आईच्या मामाकडे आणि परत बोलतो माझ्या मामाकडे. तर माझ्या आईचा मामा हा माझ्या मामाच्या घराच्या बाजूलाच आहेत. दोन्ही घरं बाजूबाजूला आहेत, म्हणजे माझ्या आईचा मामा आणि माझा मामा दोघांची घरं एकदम लागून आहेत. त्याच्यामुळे मी त्या दिवशीच्या मिनी ब्लॉगमध्ये पण बोललेलो, त्याच्यावरती कमेंट होती, त्यांना वाटलं मी बोलायला चुकलो. तसं नाही आहे, घर बाजूबाजूला आहे एकदम. आपण 3:45 पर्यंत घरी पोहोचणार. घरी येईपर्यंत टाइम झालेला आहे एवढा 3:43. सो जाऊया आतमध्ये. थंड पाण्याची बॉटल घेऊन आलो होतो येताना. बाटली कोणा काय पाण्याची आराम करतो ना, लय गरम जाता चित्र. म्हणजे हातपाय जरा धुवून येते, वस्तू दाखवते काय घेतली ती, नाहीतर परत गडबड विसरतली आणि राहतली तशी. झोपलेलं काय बाबून मागवले ती, मी काय घेतले पगार झालो काय काहीतरी आणला काय आणलाय काहीतरी आणले. अरे सगळ्यात तुमका काय खरा नाही बघूया म्हणले काय आणलेली. आता हातपाय धुवून येते. फायनली आय एम बॅक. हातपाय धुवून आलेलो आहे. तर म्हणणे आम्ही ऑलरेडी आमची वस्तू अनबॉक्सिंग करून झालेली आहे, तरी पण काय आहे तुम्हाला दाखवतो आता ओपन करून आतमध्ये. बाबूल दाखवेल. बाबल्या बघून आता कळत असेल तुम्हाला. हेडफोन आहे, त्या दिवशी जसा भरून ठेवला आहे ना तसाच्या तसाच आहे, जास्त यूज नाही करत. त्या दिवशी ऑफर होती दिवाळीमध्ये, तेव्हा ते बाबूने घेतलेला. हा तर कशाचा आहे तुम्हाला दाखवतो, कुठच्या कंपनीचा आहे. लागलो काय वाजलो बटन दाबलो मनान वाजलो तो. तेव्हा दाखवतो. असं आहे एकदम लुक जबरदस्त आहे, भारी दिसत होता बघू शकताय, म्हणून आम्ही मग मागवलाच. झेब्रॉनिक्सचे कीबोर्ड वगैरे असतात, तुम्हाला माहिती असेल. प्रोडक्ट एकदम जबरदस्त आणि वास्तू पण एकदम भारी, दिसायला पण एकदम अट्रॅक्टिव्ह, आणि साईज एकदम मस्त घेतलेली. एकदम मोठा पण नाही, एकदम लहान पण नाही, आणि आज तुम्ही कॉम्प्युटरला पण वापरू शकताय. आणि त्याचप्रमाणे त्याला कॉर्ड पण आहे, कॉर्ड पण तुम्ही विकत घेऊन वापरू शकताय. आणि एक चार्जिंग केबल आहे ही बघा, ती तुम्ही मोबाईल चार्जिंगला कनेक्ट करून त्याला चार्ज करू शकताय ना बाबू. कॉम्प्युटरसाठी घेतलाय कॉम्प्युटरसाठी आहे तो म्हणजे. आम्हाला मामाने कॉम्प्युटर दिलेला आहे तुम्हाला माहिती आहे, पण सध्या त्याच्यावर काम करायला टाइमच नसतो कोणाला जास्त. मामाकडे होते, मामाने दिलेले ते खूप वर्ष झाले. पण कॉम्प्युटर म्हणजे वायफाय नाही तोपर्यंत कॉम्प्युटरचं काही हे नाही. वायफाय पाहिजे त्याला, मोबाईल नेटवर्क तो चालत नाही एवढा फास्ट, त्यामुळे राउटरचं काय माहिती नाही. सिम कार्ड लागतंय ना. हो जिओचं, आणि जिओ किती रेंज नाही. जिओ आमच्याकडे रेंज नाही इतकी. आयडियाच चालतं म्हणजे आमच्याकडे, त्याच्यामुळे राउटर काही पैसे घालव कशी भीती वाटतं. अजून आम्ही विचारच करतो. गरजेचा खूप हा, कारण सध्या तुम्ही बघितलात ना तर फेसबुकच्या व्हिडिओचा प्रॉब्लेम झालेला नाही. हे बघा अशा प्रकारे फोल्ड वगैरे करून तुम्ही ठेवू शकताय कमी जागेत. ट्रॅव्हलिंगसाठी भारी आहेत ना भाऊ, एक नंबर. चार्जिंग कॅपॅसिटी काय याची 20 तास दाखवतात. 20 तास याची हे मूळ प्राइस बघा म्हणजे किती आहे, 1599. ऑफर मध्ये होते ना. ऑफर मध्ये किती रुपये गावले बाबू? 550 ला भेटला. हेच होतं जे दाखवायचं राहून गेलेला, बाकी सगळ्या दाखवलेला आहे. म्हणजे दिवाळीत तशी आम्ही 1-2 वस्तू घेतलो नाही.
त्याच्यात गडबडीत पप्पाच्याच कपडे वरती जातात तर एक एक ड्रेस शिवून येतात. मग काही नाही, एक शर्टच घेतल्या फक्त बस. आणि आम्ही तर काय, मी तर काही होऊ नाही बाकी. बाबून काय घेतले काय नाही घेऊ. शर्ट आणि पॅन्ट, हा शर्ट पॅन्ट. त्याच्यात दिव्यान 2 ड्रेस घेतले. इव्हेंट ट्रेन हा ते त्यांचा काय, ते आता कामाक असत त्याच्यामुळे काही विषय नाही. आपलं खर्च केले नाही. आईन काय घेतलंय? मी कायच नाही घेऊ. काहीच नाही. मी आता साडी घेतले. साडी मी सांगले आई घेऊन देत नाही म्हणून की बघ आता. आज माझ्याकडे 2-3 साडी शिवायचीच आहेत. त्या आता आज शिवाक टाकले ना. ओके. A few moments later. भेटतोय मंडे डायरेक्ट तुम्हाला आता रात्रीच. तर बराच वेळ नव्हतो, तर अर्जंट काम होता तिकडे गेलो होतो, त्याच्यामुळे मग ब्लॉग कंटिन्यू केला नाही. आणि बऱ्यापैकी ब्लॉग मोठाच झालेला, त्याच्यामुळे मग कंटिन्यू केला नाही. आणि कुठे गेलेलो काय तुम्हाला लवकरच कळेलच, तुम्हाला ब्लॉग दिसतीलच त्याच्यामुळे. आणि मस्त असणार आहेत ब्लॉग, एकदम इन्फॉर्मेटिव्ह असणार आहेत, मजा येणार आहे तुम्हाला. तर आता जातो मस्त ब्लॉग एडिट करतो. भेटूया लवकरच अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.